या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। गावठी पिस्तूल, सिंगल बॅरेल बंदूक, तलवारीसह सोने चांदी आणि लाखोंच्या कॅशसह गोव्यातील आरोपीला सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकानं वाघदे येथे अटक केली आहे। मोती तलावात बुडणाऱ्या वृद्ध महिलेला सावंतवाडी पोलिसांसह माजी नगरसेवकांनी वाचवलं आहे। आज सकाळी न्यायालयाच्या आवारात हा प्रकार घडला आहे। वैभववाडी तालुक्यातील आरोग्य विभागाच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी आज वैभववाडी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली। यावेळी कर्मचाऱ्यांनी समस्यांचा पाढा वाचला। रुग्णालयात असलेल्या समस्या त्यांनी निदर्शनास आणून दिल्या आहेत। विलवडे गावचे ग्रामदैवत श्रीदेवी माऊली मंदिरातील फंडपेटी अज्ञाताकडून फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला। चोरट्याने फंडपेटी बाहेर आणून फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला त्यात यश न आल्याने त्याने पेटी तेथेच टाकून पोबारा केलाय। कुडाळ सरंबळ येथील परवाडीतील एका विहिरीत पडलेल्या बिबट्याची कुडाळ वन विभागाच्या बचाव पथकानं सुटका केली। मुंबई येथून अकोल्याला कुरिअरची वाहतूक करणाऱ्या पिकअप आणि ट्रकचा दौलताबाद माळीवाडा येथील समृद्धी महामार्गावरती भीषण अपघात झाला। 19 जुलैपासून सुरू होणारे धरणग्रस्तांचे उपोषण 10 दिवस पुढे ढकलून येत्या 27 जुलैपासून कोयना जलाशयाच्या काठावरती कोणत्याही परिस्थितीत सुरू करणार असून त्यास व्यापक स्वरूप देणार असल्याचं डॉक्टर भारत पाटणकर यांनी सांगितलं। चित्रपटगृहांमध्ये मिळणाऱ्या महागड्या खाद्यपदार्थांपासून चित्रपटप्रेमींना आता काहीसा दिलासा मिळणार आहे। मल्टिप्लेक्स चित्रपटगृहांमध्ये दिल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थ आणि पेय पदार्थांवरील जीएसटी 18% 5% करण्यात आले आहे। कल्याण येथून भीमाशंकर येथील दर्शनासाठी जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या बसला अपघात झाला आहे। पुणे जिल्ह्यात आंबेगाव तालुक्यातील गिरवली येथे असणाऱ्या ओढ्यावरून बस थेट 20 फूट खोल दरीत कोसळली। बेलवडे हवेली गावच्या हद्दीतील एका हॉटेलमध्ये जेवणाच्या ऑर्डरवरून वाद झाला। त्यानंतर हॉटेलची तोडफोड करून जाणाऱ्या एकाचा खून करण्याचा कट तळबिळ पोलिसांच्या रात्रगस्त पथकाने उधळून लावला आहे। सोन्याचे दर पुन्हा एकदा उसळी घेण्याच्या तयारीत असून चांदीची चकाकी वाढण्याची शक्यता आहे। सरकारनं काही सोन्याचे दागिने आणि वस्तूंवरती निर्बंध लादल्यामुळे अनावश्यक वस्तूंची आयात कमी करण्यात मदत झाली असे तज्ज्ञांचं म्हणणं आहे। कोकणात गेल्या आठवड्यात धुवाधार पाऊस झाला, पण आता मात्र पावसानं कोकण, मुंबई, पुण्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये विश्रांती घेतली आहे। मागील काही महिने किरकोळ महागाईत घसरण झाल्याने मोठा दिलासा मिळाला होता, मात्र महागाईच्या घसरणीला आता ब्रेक लागला असून जून महिन्यात किरकोळ महागाई दरात वाढ नोंदवली गेली आहे। टोमॅटोच्या वाढत्या दराचा परिणाम दिसू लागला आहे। हिमाचल प्रदेश, दिल्लीसह उत्तर भारतातील किमान 9 राज्यांमध्ये पाऊस व महापुराचा कहर सुरू असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे। मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू असताना अजित पवारांनी सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली। भाजपच्या कार्यशाळेला पंकजा आणि प्रीतम मुंडे गैरहजर राहिल्यानं चर्चांना उधाण आलं आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिले, त्यामुळे आम्ही आयुष्यभर त्यांचे गुलाम राहू। मी मंत्रिपदाचा दावा सोडण्याचा निर्णय घेणार होतो, पण मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर मी माझा निर्णय घेणार असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री नवाब मलिक यांना कोणताही दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिला आहे। नवाब मलिकांनी वैद्यकीय कारणास्तव जामिनासाठी दाखल केलेली याचिका हायकोर्टानं फेटाळून लावली आहे। नांदेड जिल्ह्यातील बारड तालुक्याच्या मुथखेड येथील महाविद्यालयीन विद्यार्थिनीने सततच्या छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। टोमॅटोचे दर कमी करण्यासाठी केंद्र सरकार हस्तक्षेप करत आहे। या सरकारच्या हस्तक्षेपाचा मी निषेध करत आहे असं वक्तव्य शेतकरी नेते अजित नवले यांनी सांगितलं आहे। संभाजी भिडेंचे नांदेड जिल्ह्यातील कार्यक्रम रद्द करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आहे। छत्तीसगडमधील कोळसा खाण वाटप घोटाळा प्रकरणी राज्यसभेचे माजी खासदार विजय दर्डा, त्यांचा मुलगा देवेंद्र दर्डा यांच्यासह सर्वांना दोषी ठरवण्यात आलं आहे। भारताची ताकद आणखी वाढली असून यामुळे शत्रू राष्ट्र चीन आणि पाकिस्तानला धडकी भरणार आहे। भारत आणि फ्रान्स यांच्यात 90,000 कोटींचा संरक्षण करार झाला आहे। पक्ष पुनर्बांधणीसाठी राज ठाकरे ॲक्शन मोडवरती दिसत असून 2 दिवस दापोली आणि चिपळूणच्या दौऱ्यावरती आहेत। इस्रो 3ऱ्या चंद्र मोहिमेसाठी सज्ज असून चंद्रयान 3 प्रक्षेपणाची तालीम पूर्ण झाल्याची माहिती इस्रोने दिली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।